मशीन सगळ्यांना बघायला मिळणार आहे. तोपर्यंत मला सारख्या रांगा लावा. चला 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 चला, मला कुठे कुठे मशीन कुठे येते काय नाही मशीन. अहो काही नाही, आपल्या किशन एक मशीन शोधलेलं आहे, ठेवलेलं आहे आम्ही. कळलं का तुम्हाला? बघायचं हो, बघायचं बघायचं. जा जा मशीन बघायला जा. तुम्ही सगळे बाहेर राहा, असेच थांबा. अरे बापरे, हे दोन दोन आहेत का हवालदार? अरे अच्छा, हे वन पीस आहे होय. जाऊ द्या, हा पीस आतमध्ये जाऊ द्या. कुठे आहे इथे मशीन? अरे वा इन्स्पेक्टर साहेब. कुठे मशीन कुठे? बोला इन्स्पेक्टर ढमडेरे साहेब. बोला कॉन्स्टेबल पोटभरे साहेब. आधी तुमच्या मशीनचा खरे खोटेपणा आम्हाला तपासलाच पाहिजे. अगदी बिंदास तपासून घ्या, एकदम नंबर वन खरी मशीन आहे, 100%. तुम्हाला नार्को टेस्टची गरजच नाही याच्या पुढे. मला बऱ्याच दिवसांपासून डाऊट आहे, हवालदार पोटभरेंची कमाई माझ्या कमाईपेक्षा जास्त आहे का? तुम्ही प्रश्न विचारू नका, फक्त स्टेटमेंट करा ढमडीरे साहेब. ठीक आहे, हवालदार पोटभरेंची कमाई माझ्या कमाईपेक्षा जास्त आहे. शाबास, मला खात्री होती की तू माझा सच्चा सहकारी आहेस. मशीनची ट्रायल घेण्यासाठी मी हे टेस्टिंग केलं होतं. नाही नाही, मशीनला कमाई म्हणजे पगार वाटला असेल बरं. तुमचं चालू द्या, आम्ही बाहेरचं पब्लिक कंट्रोल करतो. हा कुणी याला इन्स्पेक्टर केला असेल ग? मी तर नाही केलं बाबा. कधी बघायला मिळणार मशीन? गोंधळ करू नका. काय करताय तुम्ही? सांगतायत ना गप्प बसा. हे बघा, आम्ही मशीन पाहिलेली आहे, तुमच्या सगळ्यांची व्यवस्था करण्यात येईल. हा व्यवस्था केली जाईल. आता मी एकेकाला आतमध्ये पाठवण्याची व्यवस्था करतोय. थांबा थांबा थांबा. पहिलं तुमचं बारदान जाऊ द्या. चला आता एकेकाला माझ्या म्हणण्याप्रमाणे. आले आले. नमस्कार. बस नमस्कार नमस्कार. काय समस्या आहे तुमची? तसं काही विशेष नाही हो. मग कशाला आलात? हे आमचं बेण वसंता आजकाल लई खोट बोलतीय. बर, मला शंका आहे, हे कार्ड बिघडत चाललंय. तुम्ही जे काय खरं खोट ओळखायचं मशीन काढलंय असं ना, व असं गजा म्हणत होता म्हणून म्हटलं चला एकदा बघूनच येऊया. खरंय काका, हीच ती मशीन. तुम्ही असं करा, तुम्ही तुमची स्टोरी सांगा. जशी तुम्ही तुमची स्टोरी सांगशान तसं मशीन आपलं काम सुरू करीन. हा हिरवा दिवा आहे ना, ते म्हणजे खरं, आणि तो लाल दिवा आहे ना, ते म्हणजे खोट. करा सुरू. किशर रेडी? हो. त्याच काय, यो माझा मुलगा वसंता. म्हणजे यो माझा मुलगा नाही? अहो तसं काही नाही, विश्वास ठेवा माझ्यावर. तू बसली काही लाज लज्जा? 30 वर्ष झाले संसार करतोय आणि आत्ता बायकोवर संशय घेताय सा? अहो आजपर्यंत तुमच्याशिवाय कुणाकडे नजर वर करून सुद्धा मी बघितलं नाही. हे हनुमंतरावाचं पोर ग, कसलं तरी मशीन तयार करताय आणि त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवताय सा? शट अप मावशी, अजिबात माझ्या मशीनवर शंका घ्यायचं कारण नाहीये. आपण असं करायचं का? काका तुम्ही थांबा, मावशी तुम्ही करा सुरू. ठीक आहे. हा माझा मुलगा वसंता. अहो गेली 20 वर्ष लाडानं वाढवलेलं आमचं हे पोरग, म्हटलं माझं नाही. ठीक आहे, नसेल एखादी वेळी, पण हिचं बी नाही. मग हे हाय कुणाचं? सोपंय, एक्सचेंज ऑफर फ्रॉम दवाखाना. मावशी वसंताचा जन्म कुठे झाला? मुंबईला सरकारी दवाखान्यात. माझे बाबा मुंबईला कामाला होते कारखान्यात. वसंताचा जन्म झाला त्या दिवशी दवाखान्यात किती डिलिव्हरी झाल्या सगळ्या मिळून? बघा 32 डिलिव्हरी झाल्या. बघ हिरवा दिवा लागला की नाही मग? आणि वसंताचा जन्म झाला की नाही तेव्हा 8 डिलिव्हरी झाल्या. हिथच गडबड झाली. अहो तिथं दवाखान्यात तुम्हाला एक्सचेंज ऑफर मिळाली, म्हणजे तुमचं खरं बाळ कुणीतरी उचलून नेलं आणि त्याच्या जागी वसंताला ठेवलं. तरी मला वाटलं स्वतः याच्यात आमच्या खानदानीचा एक बिगुल कसा उतरलेला नाही. अहो तमाशाच्या नादापायी याच्या पंजान 20 एकर, आज्यानं 50 एकर आणि म्या स्वतः 10 एकर जमीन इकली. पर हे बेन लावणी लागली की उठतय आणि रेडिओचं बटनच बंद करते. नस नका म्या वसंताला जन्म दिलेला, पण मी आज त्याची आई आहे. कृष्णाची जशी यशोदा
तशी मी तुझी आई आहे रे बाळा. खरं बोललो का खोट बोललो ते जाऊ द्या, माझ्या वसंताला सगळं माफ आहे. आई बघितलं वर्षा किती लोकांचे प्रश्न सोडवतो आपण. चल रे बाळा, चला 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 चला. खोटारडा कुठचा, एक नंबरचा मवाली आहेस तू. नकली मशीन बनून मला लोकांना फसवतोस वय. बरं झालं मी लवकर सावध झाली म्हणून. हे खरं खोटं सांगणार मशीन आणि बटन तूच जातोस. वळून टाकला होता तुझ्यावर आणि तुम्हाला फसवलंस. आता आयुष्यात तोंड बघणार नाही तुझं मी कधी. वर्षा करायला गेलो प्यान त्यान झाला कोण द्या.